त्याला तुम्ही पिंक पराठा पण बोलू शकता। जर मुलं बीटरूट वगैरे खायला कंटाळा करत असतील तर असं आपण बीटरूट त्यात पराठ्यामध्ये घालून मुलांना टिफिनला पण देऊ शकतो किंवा तुमच्या सकाळच्या ब्रेकफास्टला पण होऊ शकतो हा बीटरूटचा पराठा। चला तर मग बीटरूट पराठ्याची रेसिपी बनवायला घेऊया। पण त्याच्याआधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा। त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल। बीटरूटचा पराठा बनवायला हे एक बीट घेतलंय मी, स्वच्छ धुवून त्याला कुकरला शिजवून घेतलंय। 3 शिट्ट्यांमध्ये शिजवून घेतलंय। त्याची साल काढून किसून घेणार आहे। शिजवल्यावर त्याची साल एकदम अलगद सुरीने निघते आहे। सोलून स्वच्छ धुवून घेतलंय मी। आता याला किसणार आहे किसणीवर बारीक। सर्व किसून घेतलंय मी बारीक किसणीने। आता याला पीठ मळायला घेऊया आपण। सर्व पीठ एका भांड्यात काढून घेतलंय। तर आता एक चमचा अर्धा चमचा मीठ टाकते चवीनुसार, छोटा अर्धा चमचा हळद टाकते, लाल तिखट टाकते 1 चमचा, गरम मसाला टाकते थोडासा, धने पावडर टाकते अर्धा चमचा, दही टाकते 1 चमचा, आलं लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे ती टाकते अर्धा चमचा, तीळ टाकते 1 चमचा, त्याच्यात थोडं पीठ टाकून गव्हाचं पीठ टाकलंय ते टाकून पीठ मळून घेणार आहे। आधी जे पिठाचं मॉइश्चर आहे त्याच्यातच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे। नंतर थोडंसं आपल्याला थोडं करून पाणी टाकायचं आहे। थोडंसं अर्धा कप पाणी टाकलंय मी। अजून थोडंसं पीठ घातलंय, घट्ट गोळा मळून घेते। छान असा आपला गोळा मळून झालाय। त्याला 10 ते 15 मिनिटं आपण झाकून ठेवून देऊया। 10 मिनिटं झाले, त्याला आपण गोळे करून घेऊया समान। सहा गोळे करून घेतले मी। पराठे लाटायला घेऊया। एक गोळा घेतला मी, त्याला सुकं पीठ लावून घ्यायचं आहे थोडंसं। थोडंसं लाटायचं त्याला आणि त्याला वरून तूप लावून आतमध्ये असं सर्व तूप लावून घ्यायचं आहे। पलिद्याने लावते मी चमच्याने, तुम्ही बोटाने पण लावू शकता। थोडंसं पीठ आतमध्ये टाकून परत वरच्या साईडला लावायचं आहे तूप, परत थोडंसं पीठ टाकायचं आहे आणि घडी करून त्रिकोण शेप झाला आहे आपला ट्रायंगल। आता याला आपण लाटून घ्यायचं आहे। कोणत्या शेपमध्ये तुम्हाला पाहिजे, ट्रायंगल शेपमध्ये पाहिजे तर ट्रायंगल शेपमध्ये पण लाटू शकता किंवा गोलमध्ये गोल शेप देऊन पण लाटू शकता। तुम्हाला जसं जमेल तसा लाटायचा पराठा। सर्व साईडने व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे, जास्त पण पातळ नाही करायचं आहे।
असं लाटून घेतलं. आता अजून एक लाटून घेते. पीठ लावून थोडासा लाटून घ्यायचं आहे आधी. व्यवस्थित सर्व बाजूने तूप लावून घ्यायचं आहे. तुपाबद्दल तुम्ही अमूल बटर पण लावू शकता, नाही तर तेल. फोल्ड करायचं आहे. त्याला लाटून घ्यायचं आहे. असं लाटून घेतलं आहे मी. जास्त पातळ पण नाही केलं आहे, जास्त जाड पण नाही ठेवलं आहे, मीडियम साईजमध्ये ठेवलं आहे. जरा शेकवायला घेऊया. गॅसवर तवा ठेवला आहे. थोडंसं तेल लावते मी जरा. त्याच्यावर आपला पराठा टाकायचा आहे. छान तूप लावून आपल्याला दोन्ही साईडनी खरपूस भाजून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडनी छान भाजल्या. याला काढून घेऊया. छान असा फुलला आहे. दोन्ही साईडनी छान खरपूस भाजून घेऊया तूप लावून. दोन्ही साईडनी छान भाजलं आहे. काढूया आपण. बाजूला ठेवायचं आहे. एकावर एक नाही टाकायचं, नरम पडतात. अशी आपली बीटरूट पराठ्याची रेसिपी रेडी आहे. गरमागरम चहा बरोबर किंवा चटणी बरोबर पण देऊ शकता. चटणी सॉस कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा.